So today students we are going to start with the role of the microbes in the industrial production. During the fermentation, different products like the alcoholic beverages, organic acids, vitamins, growth hormones, enzymes, antibiotics are produced. Okay. So फर्मेंटेशनच्या वेळेला डिफरंट प्रोडक्ट्स बनवले जातात जसे अल्कोहोलिक बिव्हरेजेस ऑर्गॅनिक ॲसिड्स विटॅमिन्स ग्रोथ हॉर्मोन्स एन्झाईम्स अँटीबायोटिक्स हे प्रोड्यूस केले जातात ओके ॲक्च्युली these are the secondary metabolites produced during the EDO phase and they are not required by the microorganism for their growth. The type of the substrate and the type of the microorganism result into the production of the particular secondary metabolites. ॲक्च्युली हे जे आहेत ते सेकंडरी मेटाबोलाइट्स आहेत आणि हे या EDO फेजच्या वेळेला बनवले जातात ओके आणि ते त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला लागत नाहीत किंवा ते मायक्रो ऑर्गॅनिझम वापरत नाहीत ते ओके त्यांच्या ग्रोथसाठी ते वापरले जात नाहीत पण या जे सबस्ट्रेटचं टाईप आणि मायक्रो ऑर्गॅनिझमचं टाईप याने रिझल्ट होतो आणि त्यामुळे हे जे सेकंडरी मेटाबोलाइट्स आहेत ते प्रोड्यूस केले जातात ओके प्रोडक्शन in an industrial scale it requires growing microorganisms in large vessels called fermenters and the main function of the fermenter is to provide a controlled environment for growth of the microorganism or a defined mixture of the microorganism to obtain the desired product. आता ज्या वेळेला इंडस्ट्रियल स्केलमध्ये जेव्हा हे प्रोडक्शन केलं जातं त्यावेळेला जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते खूप मोठ्या लार्ज वेसल्समध्ये ग्रो केले जातात आणि त्या लार्ज वेसल्सला आपण फर्मेंटर्स म्हणतो. या फर्मेंटरचं मेन जो फंक्शन आहे तो एक कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट त्या मायक्रो ऑर्गॅनिझमच्या ग्रोथसाठी प्रोव्हाइड करायचा असतो किंवा त्या मायक्रो ऑर्गॅनिझमचं एक ठराविक मिक्सचर केलं जातं जेणे आपल्याला हवं तो प्रोडक्ट बनवला जातो. Now we will start with the production of the alcoholic beverages. Now what is a beverage? It is a liquid which is used or prepared for drinking, that is tea, coffee, beer, wine, which acts as a stimulant. Okay. Alcoholic beverages are the products of alcoholic fermentation of specific substrates and this use of microorganisms in using these alcoholic beverages is known to us since the Vedic period, that is about 5000 to 7000 BC. म्हणजे बिवरेज म्हणजे एक असा लिक्विड आहे जो आपण पिण्यासाठी वापरतो. तो चहा असू शकतो, कॉफी, बियर, देन वाईन ओके आणि या ज्या गोष्टी आहेत त्या स्टिम्युलंट म्हणून काम करतात. अल्कोहोलिक बिवरेजेस हे काही स्पेसिफिक सबस्ट्रेटचं अल्कोहोलिक फर्मेंटेशन केल्यावर आपल्याला त्यांचे प्रोडक्ट्स मिळतात आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे अल्कोहोलिक बिवरेजसाठी वापरले जातात. हे आपल्याला पूर्वी वेदामध्ये पण सांगितलं गेलं आहे किंवा त्या पिरियडमध्ये पण आपण बघतो आहे जवळजवळ 5000 to 7000 years before Christ it was they were seen. Microbes, especially the yeast, have been used from time immemorial for the production of beverages like wine, beer, whiskey, brandy or rum. And for this purpose, the yeast Saccharomyces cerevisiae, where ellipsoidoitis, commonly it is called as brewer's yeast, is used for fermenting the malted cereals and fruit juices to produce ethanol or ethyl alcohol. Among the beverages, wine and beer are produced without distillation, while whiskey, brandy and rum are distilled beverages. Tubular tower fermentate is used for large-scale production of the अल्कोहोल. म्हणजेच जेव्हा मायक्रो ऑर्गॅनिझम्स स्पेशली ईस्ट हा पूर्वीपासून खूप काळापासून वापरला जातो आणि त्यापासून बिव्हरेजेस जसं वाईन, बेर, विस्की, ब्रँडी किंवा रम बनवला जातो. नाव यासाठी जो ईस्ट आहे त्याचं नाव आहे सॅक्रोमायसिस सेरिव्हिसिया वार इलिप्सॉइडिस म्हणजे त्याला कॉमनली ब्रीवर्स ईस्ट म्हटलं जातं. हा यूज केला जातो आणि तो फर्मेंटेशनसाठी वापरला जातो. ॲक्च्युली माल्टेड सिरियल्स ओके सिरियल्स म्हणजे
धान्य ज्याच्यामध्ये माल्ट टाकला जातो, माल्ट, ओके, चॉकलेटसारखं माल्ट असतो, आणि त्याच्यामध्ये फ्रूट ज्युसेस ॲड केले जातात. त्याचबरोबर त्यात आपण ईस्ट टाकतो आणि मग त्याने बिवरेजेस बनवले जातात, सॉरी, इथेनॉल बनवलं जातो. आणि या बिवरेजेसमध्ये वाईन अँड बेअर जो आहे, आपल्याकडे बियर म्हणतात, ॲक्च्युली इट इज नॉट बियर, इट इज बेअर. दे आर प्रोड्यूस विदाउट डिस्टिलेशन, डिस्टिलेशनच्या शिवाय बनवले जातात, पण विस्की, ब्रँडी आणि रम हे डिस्टिलेशन करून बनवले जातात. आता यासाठी जे फर्मेंटर आहे त्याला म्हणतो ट्युब्युलर टॉवर फर्मेंटर, आणि हा मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा अल्कोहोलचं आपण बनवलं जातो अल्कोहोल, त्यावेळेला हे बनवलं जातं. ओके, नाव several traditional drinks and fruits are also made through fermentation by yeast, and today a traditional drink of the coastal region in South India is made by fermenting the sugar sap extracted from palm plants and coconut palm. The famous wine of Goa, it is traditionally known as feni. It is made by fermenting fleshy pedicles of cashew fruits. म्हणजे खूप सारे ट्रेडिशनल ड्रिंक्स आणि फ्रूट्स हे फर्मेंटेशननी, ईस्टच्या फर्मेंटेशननी बनवले जातात. आज एक ट्रेडिशनल ड्रिंक जो आहे कोस्टल रिजन साऊथ इंडियाचं, तो बनवला जातो. आणि हा जो पाम ट्री आहेत आणि कोकोनटचे जे पाम आहेत त्यापासून त्याची यापासून शुगर एक्स्ट्रॅक्ट केली जाते, आणि या शुगरचं फर्मेंटेशन करून शुगर शॅपपासून हे बनवले जातात. गोव्यामध्ये जे ट्रेडिशनल फेणी आहे ती पण जे आपलं कॅशू फ्रूट्स आहेत, म्हणजे काजूची जी फळं आहेत त्याच्या पेडिकल्स, म्हणजे त्या फळांमधचं फर्मेंटेशन केलं जातं आणि बनवली जाते. सो नाव दिस इज अन एक्झाम्पल ऑफ द फिगर ऑफ अ टॅब्युलर टॉवर फर्मेंटर, जिथे बघा हा फॉर्मेंटर आहे, ईस्ट मुवमेंट होते इकडे, आणि ट्यूबसारखं असतं, ट्युब्युलर, ओके, टॉवरसारखं फर्मेंटर आहे. आणि हा फर्मेंटर आहे, खाली इकडे हीट एक्सचेंज पंप आहे, हीट दिली जाते, आणि त्यानंतर या फर्मेंटरच्या ईस्ट आहे जो आहे ॲड केला जातो, तो मूव होतो, आणि त्याचबरोबर इकडनं अल्कोहोल काढलं जातं. ओके, नाव द सेकंड वन इज द प्रोडक्शन ऑफ द ऑर्गॅनिक ॲसिड्स. The microorganisms, they are used for the commercial and industrial production of certain organic acids, and these compounds can be produced directly from glucose, that is gluconic acid, or they are formed as an end product of from pyruvate or ethanol. म्हणजे ऑर्गॅनिक ॲसिड्स बनवले जातात, आणि त्यासाठी कमर्शियल आणि इंडस्ट्रियल प्रोडक्शन काही ऑर्गॅनिक ॲसिड्सचं मायक्रो ऑर्गॅनिझम्सनी केलं जातं. आणि हे जे कंपाऊंड्स आहेत ते डायरेक्टली ग्लुकोजपासून बनवले जातात, म्हणजेच ग्लुकॉनिक ॲसिड ग्लुकोजपासून बनवला जातो, किंवा ते एंड प्रोडक्ट्स म्हणून मिळतात, आणि पायरुवेट किंवा इथेनॉलपासून ते मिळतात. नाव आता आपण बघूया ऑर्गॅनिक ॲसिड्स अँड द मायक्रोब्स यूज. सो फॉर द प्रोडक्शन ऑफ ऑर्गॅनिक ॲसिड, सिट्रिक ॲसिड, Aspergillus niger is the microorganism it is used. Then for gluconic acid also Aspergillus niger is used. For production of fumaric acid, Rhizopus erysicus is used. For the production of acetic acid, that is a vinegar, Acetobacter aceti is used. Okay, the organic acids, they are further used variously. Example, citric acid is used in confectionery, fumaric acid it is used in resins as wetting agents, and gluconic acid it is used in medicine for solubility of calcium ions. आता ऑर्गॅनिक ॲसिड जे आहेत, सिट्रिक ॲसिड हे ऑर्गॅनिक ॲसिड आणि ग्लुकॉनिक ॲसिड हे मिळवण्यासाठी ॲस्परजिलस नायजर हा मायक्रो ऑर्गॅनिझम वापरला जातो. फ्युमॅरिक ॲसिड हे ऑर्गॅनिक ॲसिड मिळवण्यासाठी रायझोपस रायझस हा मायक्रो ऑर्गॅनिझम वापरला जातो. ॲसिडिक ॲसिड म्हणजे व्हेनिगरसाठी ॲसिटोबॅक्टर ॲसिटी हा वापरला जातो. आता हे जे ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत त्यांचं अजून वेगवेगळे उपयोग आहेत. जसं सिट्रिक ॲसिड जो आहे ते चॉकलेटच्या फॅक्टरीमध्ये, कन्फेक्शनरीजमध्ये वापरलं जातं. देन फ्युमॅरिक ॲसिड रेझिन्स बनवण्यासाठी वापरले जातात, वेटिंग एजंट्स म्हणून वापरलं जातं. आणि ग्लुकॅनिक ॲसिड आहे हे मेडिसिन्समध्ये वापरलं जातं, कॅल्शियमचे आयन्सच्या
सॉल्युबिलिटीसाठी हे वापरलं जातं. ओके. देन प्रोडक्शन ऑफ विटामिन्स. Now vitamins are some organic nitrogenous compounds that are capable of performing many life sustaining functions inside our body. These compounds cannot be synthesized by humans except vitamin D, and therefore they have to be supplied in small amounts in the diet. Microorganisms, they are capable of synthesizing the vitamins, and hence they can be successfully used for the commercial production of many of the vitamins. Example like thiamine, riboflavin, pyridoxine, folic acid, pantothenic acid, biotin, vitamin B12, ascorbic acid, beta carotene, that is provitamin A, and ergosterol, that is provitamin D. आता आपण प्रोडक्शन ऑफ विटॅमिन्सचं बघूया. विटॅमिन्स हे ऑर्गॅनिक नायट्रोजिनस कंपाऊंड आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला खूप बॉडीचे फंक्शन्स आपल्या बॉडीमध्ये लाईफ सस्टेनिंग फंक्शन्स परफॉर्म केले जातात. आता ही जे कंपाऊंड्स आहेत हे आपल्या ह्युमन्सच्या बॉडीमध्ये बनवले जात नाहीत. फक्त विटॅमिन डी ही आपली बॉडी बनवते आणि म्हणून आपल्या जेवणातून त्यांचा आपल्याला थोड्या अमाऊंटमध्ये ते सप्लाय केले जातात. आता मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत ते या विटॅमिन्सला बनवतात आणि म्हणून त्यांचा वापर आपण कमर्शियल प्रोडक्शन्स विटॅमिन्सच्या लार्ज स्केल प्रोडक्शनमध्ये करतो. एक्झाम्पल तसं आहे थायमिन, रायबोफ्लेविन, पेरिडॉक्सिन, फोलिक ॲसिड, पॅन्टोथेनिक ॲसिड, बायोटिन, विटॅमिन B12, एस्कॉर्बिक ॲसिड, बीटा कॅरोटीन म्हणजेच प्रोविटॅमिन ए आणि अर्गोस्टिरॉल दॅट इज प्रोविटॅमिन डी. ओके. आता विटॅमिन्स हे मॅन्युफॅक्चर्ड केले जातात फर्मेंटेशननी. वेगवेगळ्या मायक्रोबियल सोर्सेसपासून विटॅमिन्स बनवले जातात. जसं विटॅमिन B2 हा न्यूरोस्पोरा गॉसिपी नावाच्या मायक्रो ऑर्गॅनिझमपासून बनवला जातो. अजून विटॅमिन B2 एरिमोथिकम थिशियम ॲशबाय याच्यापासून बनवला जातो. विटॅमिन B12 हा सुडोमोनास डिनायट्रिफिकन्सपासून बनवला जातो आणि विटॅमिन C हा ॲस्परजिलस नायजसपासून बनवला जातो. म्हणजे विटॅमिन्स जे आहेत दे आर नॉट मॅन्युफॅक्चर्ड बाय फर्मेंटेशन they are manufactured by fermentation using different microbes, and like vitamin B2 it is formed from Neurospora gossypi and Erythrothecium ashby from this microorganism. Vitamin B12 is formed from Pseudomonas denitrificans and vitamin C is formed by Aspergillus niger. Okay, so before that we will end here and then we will start with what are antibiotics, and you have to write down these answers. What are antibiotics? Who invented the first antibiotic? Okay, you have studied this in your lower standard.